गाडी ठोकली भाई आपली, यायनं आणून मागून मारला आपल्याला. तुमची गलती आहे म्हणून गाडी लोड नाही तर मी कसा ठोकूंगा आता ब्रेक लागलो. रुको भैया मालक आ रहा है, भर के देता हुआ कुछ. तर एक कमेंट पण आली होती, कमेंट शो होत असं इथं. तो म्हणत होता आपल्याला ब्लॉग बनवताना येत, कायले बनवते असंच काहीतरी होतं. तर त्याला एक सांगतो, ब्लॉग नाही आहे ते ब्लॉग आहे. स्पेलिंग तर बरोबर लिहित जा भाई. आपला शिवजयंतीचा ब्लॉग जो आहे तो एक्सपोर्ट होत आहे आणि आम्ही पोचलो तर इथं लवकरच गोडाऊनमध्ये. सध्या एक गाडी, अंगूरवाली गाडी आहे, ते अंगूरवर जाते. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज बी जायचं आहे आपल्याला गाडीवर. सध्या याची आहे, थोड्या वेळात येईन, नंतर जाईन तिकडं. आणि आज बघू शकता आपल्याकडे किती सिस्टम आहे. इकडे आहे नाश्ता, घरूनच बनवून घेतला, आईले बनवून दे म्हणलं. आणि इकडे एक हातात मोबाईल, चार्जर बी असतं गड्याला लटकवून, पण चार्जर नाही घेतले यावेळी. मोबाईलची चार्जिंग जी आहे ते फुल आहे, काही टेन्शन नाही. तर चला मग, आत्ता सध्या टाईम झालेला आहे 6:46. तर एवढ्या सकाळी चाललो भाई. आज लवकर फोन आला होता गोडाऊनवरून आणि गाडी पण आता येईनच थोड्या वेळात आपली. मंडळी, आजचं वातावरण बहुत खतरनाक आहे. मी एवढं सकाळी उठत नाही आणि एवढं सही वातावरण पाहायला आपल्याला भेटत पण नाही. आणि हे पण चालली आपल्या मिशनवर. बंगाली की गड्डी आपली मागं आहे, डिझेल टाकून येतो म्हणे, तर येईन थोड्या वेळात. ओव्हरटॅक ये हमारे आगे थी, आता हिच्या समोर जाऊ आपण. हवे साईड देना, साईडला देता येतो. त्याला माहित आहे कुठे आहे का. आता समोर भेटून जाईन आपल्याला साईड. शिवजयंती जी आहे ना, ते आमच्या इकडं बहुत चांगल्या प्रकारे साजरी झाली, खतरनाक. आणि अशी तर पूर्ण महाराष्ट्रभर पण झाली असन. तरी पुढच्या वर्षी याच्यापेक्षा बी खतरनाक माहोल राहू शकते आपल्या शिवजयंतीला. चला सध्या गुगूस बस हे पार केलं का डायरेक्ट गोडाऊन. तर मंडळी, आपला शिवजयंतीचा व्लॉग जो आहे तो एक्सपोर्ट होत आहे आणि आम्ही पोचलो तर इथं लवकरच गोडाऊनमध्ये. सध्या एक गाडी, अंगूरवाली गाडी आहे, ते अंगूरवर जाते. ती गाडी भरून झाली, आता आमची गाडी भरणं चालू आहे. तर टी शर्ट चेंज झाली, पण टी शर्ट आपली इथं आहे, कारण ते थोडं गाडीच्या खाली धसात होतं म्हणून वर्दी मी सोबतच घेऊन येतो. गाडी घोड्यावर माहीत आहे टायर वगैरे फुटला तर मग पूर्ण अंग जे आहे आपलं कार होऊन जाते याच्याकरता, आणि वर्दी सोबत ठेवतो. तर मागं भरणं वगैरे चालू आहे. सध्या व्लॉग एक्सपोर्टिंगचं काम चालू आहे. तर व्लॉग एक्सपोर्ट झाला का तुरंतच अपलोड करतो आणि तुम्हाला बघायला मिळून जाईल, किंवा तुम्ही बघितले पण असन, कारण हा व्लॉग नंतर येईन, हा पहिला येईल. जेवे पट्ट टाकणं बेस आलं बे, जायचं नाही का पंढरपूर. तर मंडळी, आता आपल्याला जायचं आहे राजुरा, आणि राजुरा ते नवीन जागी जायचं आहे. तर याच्या पहिले गेलो राजुरा, पण जुन्यावाली जागी जात होतो. आता सध्या आपल्याला नवीन जागी जायचं आहे. आणि कालचा ब्लॉग एडिट आणि अपलोड करत आहो ना, तर बहुत टाईम जात आहे याच्यामध्ये, कारण आपल्या ब्लॉगमध्ये लक्ष येत नाही. आता सध्या झालंच आहे इकडं 9.7 झाले आहे ना, 1 MB स्पीड त्या हायवेवर. नेटवर्क जे आहे ना खूप चांगलं चालतं. आणि चला मग, हिला ओव्हरटॅक मारलं का निघालं समोर. आता बस ब्लॉग अपलोड झाला तर आता पूर्ण लक्ष आपलं आपल्या या ब्लॉगमध्ये. सध्या इकडं होतं. चांगलं राजुरा जात होतो.
मार रहा था इसलिए मैंने रोक दिया। गाडी ठोकली भाई आपली, यायनं आणून मागून मारला आपल्याला. पूरा खड़ा हो गया ना गाड़ी म्हणता का तुमची गलती आहे म्हणून तुमची नाही, पण नाही, गलती म्हणजे नाही, तुमची गाडी लोड आहे, माझी हाँ, गाडी कारण लोड आहे. आमने सामने नहीं तो मी कसा ठोकूंगा आता ब्रेक लागलो. रुको भैया मालक आ रहा है जो भर के देता हुआ ऐसा कुछ नहीं. लई बेकार हालत. नाही ना, तर नवीन बनवू. हे वाले बी नवीन टाका लागते. हे होऊन जाईल तसं तरी. हे नाही होत. मराठला खाल्लं हे चद्दर बेंड झाली ना खालून. तुझी गाडी मागून ठोकली आणि 407 वाले जे मालक आहेत ते भरून द्यायला तयार आहे म्हणते. आता गॅरेजमध्ये जाईन पहिलं, ती जाऊन सांगन असं असं झालं बस, मग ते पैसे वगैरे तेच लावणार आहे 407 वाले मालक. कारण त्यांची गलती होती भाई. एक मागून म्हणजे समोरून आम्ही असं जात होतो, जाता जाता थोडी गाडी स्लो केली, कारण इकडून जे आहे ना म्हणजे सिटी लागली तर थोडं ट्रॅफिक राहत यायला, तो आला ना मागून सुद्धा भिडवून दिला. जे कमर्शियल व्हेकल आहे ना त्याचे ब्रेक नाही लागत, म्हणजे त्याच्यासाठी नाही का ती थोडं डिस्टन्स ठेवावं लागते गाडीचा. चिपकून कधीच चालवायची नाही कमर्शियल व्हेकल, बिलकुलच ब्रेक नाही लागत. ओव्हरलोड गाडीमध्ये, लोड गाडीमध्ये बिलकुल नाही लागत. त्याच्याकडे त्याचा डिस्टन्स कमी होतं म्हणून ठोकून दिली. तर आता बाकी समोरचा विषय समोर बघू. तर मंडळी अशा प्रकारे गाडी वगैरे ठोकली मागून. तर जाऊ दे काही विषय नाही, हे गाडी घोड्यामध्ये चालतच राहते. आणि सकाळ सकाळी ब्लॉगचं जे आहे ना ते म्हणजे काल शिवजयंती होती, त्याचा आपण ब्लॉग क्रिएट केला होता. त्या ब्लॉग करताना थोडा टाईम होऊन गेला, कारण संध्याकाळी एडिट मी केला नाही, कारण झोप येऊन गेली. काल मी 2 वाजता झोपलो, त्यानंतर सकाळी 7 वाजता गाडीवर चालले गेलो आपल्या. तर थोडी गडबड होऊन गेली ब्लॉगमध्ये, आणि तेच झाला विषय संपला ब्लॉगचा. त्यानंतर पुन्हा कंटिन्यू आपली ट्रिप चालू होती. त्या ट्रिपमध्ये मागून येऊन 407 वाल्यानं दिली गाडी आपल्याला भिडवून. तर तो खर्च वगैरे लावायला तयार आहे. आणि आज सध्या नाही बनवू शकली गाडी, कारण आज आहे संडे सामान भेटत नाही. आणि जास्त काही डॅमेज नाही आला आपल्या गाडीत, फक्त ते मागून जे बंपर तेच वाकलं. आणि तिकडे गेलो आम्ही, ट्रिप वगैरे खाली केली. मग नंतर जेव्हा जसं झालं त्यानंतर आपला काही मूड बनला नाही ब्लॉग करायचा. जाऊ दे म्हणलं आजच्या दिवस थोडं नाही करा. आणि असा काही विषय झाला तर उद्या जमलं तर जातो आणि गाडी बनवायसाठी, नाही तर मग कृष्णा भाऊ नाही तर गोलू भाऊ चालले जाईन, ते बनवून टाकन. पाहतो आता उद्याचा विषय कसा आहे. तर हा व्हिडिओ इथं सेंड करतो आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर एक कमेंट पण आली होती, कमेंट शो तसं इथं. तो म्हणत होता आपल्याला ब्लॉग बनवताना तर कायले बनवते, असंच काहीतरी होतं. तर त्याला एक सांगतो, ब्लॉग नाही आहे ते ब्लॉग आहे. स्पेलिंग तर बरोबर लिहित जा भाई. तर जाऊ द्या, आपल्यामधून काही मिस्टेक होत असेल तर सॉरी ब्लॉगमध्ये. याच्यानंतर छान ब्लॉग येईन आपल्या चॅनलवर. Please don't talk about me when I'm